नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय। तर मंडळी, आज मी चाललोय या वर्षातील पहिल्या जत्रेला। वळिवंडे गावातील श्रीदेवी पावनाई यांचा या मंदिराचा आज वार्षिक जत्रोत्सव आहे। तर आपण या ठिकाणी जाणार आहोत। मुळात गावातील जे आपल्या जत्रा असतात छोट्या, तर यामध्ये दिंडी असतात, भजने असतात स्थानिकांची। त्याच्यानंतर मंदिरामध्ये देखील विद्युत रोषणाई वगैरे केलेली असते, दुकानं वगैरे असतात। तर ही सर्व मजा आपण अनुभवणार आहोत या व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला एक लाईक करून नक्की कळवा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। आणि आमचं सुवर्ण कोकण फेसबुक पेज आणि इंस्टा देखील आम्हाला फॉलो करा। धन्यवाद। आपण आता पोचलोय मंदिराजवळ। तर पहिल्यांदा आपण मंदिराची माहिती घेऊया। तर हे आहे मंदिराचं प्रवेशद्वार। श्रीदेवी पावनाई गांगेश्वर आकारी ब्राह्मण प्रसन्न। या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी 3 मंदिरं एकत्र आहेत। श्रीदेवी पावनाई गांगेश्वर आणि आकारी ब्राह्मण अशा 3 देवतांची इथे मंदिरं आहेत आणि जत्रा देखील भरत चाललेली आहे। माणसं येत आहेत। पहिल्यांदा आपण देवदर्शन करून घेऊया। इथे सभामंडपामध्ये सत्यनारायणाची महापूजा देखील आयोजित केलेली आहे आणि भाविक इथे तीर्थप्रसादाचा लाभ घेत आहेत। त्याचबरोबर अजून एक सांगायची गोष्ट अशी की ज्यावेळी गावातील हरिनाम सप्ताह असतो, तर त्यावेळी इतर आजूबाजूच्या गावातील जी भजन मंडळं आहेत ती एक देवाची सेवा या स्वरूपात भजन वगैरे सादर करत असतात। तर अशीच आता श्री महालक्ष्मी देवी प्रासादिक भजन मंडळ रेंबवली यांचं पथक इथे आलेलं आहे। भरपूर बच्चे कंपनी आहे आणि ते आता भजन स्वरूपात या देवतांची सेवा करणार आहे। मंडळी, हे भजन नक्की ऐका आणि तुम्हाला देखील कसं वाटलं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। सर्व गुणाचा राजा
श्रीदेवी महालक्ष्मी प्रासादिक भजन मंडळ रेंबवली यांचं भजन ऐकल्यानंतर आपण आता आलेलो आहोत मंदिराच्या बाहेर। इथे तुम्ही बघा, सुंदर अशी विद्युत रोषणाई पूर्ण मंदिरावर केलेली आहे आणि सर्व भाविक इथे दर्शन घेत आहेत श्रीदेवी पावणाईचं, गांगेश्वर आणि आकारी ब्राह्मण देवस्थानांचं। आजूबाजूचा परिसर देखील संपूर्ण गजबजून वगैरे गेलेला आहे। अजूनही भाविकांची रीख वाढत चाललेली आहे। इकडे तुम्ही बघू शकता सर्व स्टॉल्स वगैरे लावलेले आहेत, आईस्क्रीम, त्याच्यानंतर खेळणी वगैरे, आणि संपूर्ण जी बच्चे कंपनी आहे आणि इतर गावातील मंडळी आहेत ही सर्व दर्शन घेऊन इथे खरेदी वगैरे करत आहेत। या ठिकाणी अजून इतर दुकाने देखील आहेत, खेळण्यांची दुकानं आहेत ज्या ठिकाणी बच्चे कंपनी आहेत, फुगे वगैरे त्यांच्यासाठी आहेत। त्याचबरोबर स्पेशल मालवणी खाजा आणि जिलेबी, मिठाई वगैरे यांची देखील दुकाने इथे आलेली आहेत। सोबत भेलपुरी वगैरे देखील आहे। मित्रांनो, अजून देखील हरिनाम सप्ताह चालू आहे। गर्दी देखील आता वाढत चाललेली आहे आणि दिंड्या वगैरे अजून यायच्या आहेत, भजन वगैरे आहेत। तर आम्ही आता चाललो आहे घरी, कारण उद्या सकाळी लवकर साईटवर जायचं आहे। तर मित्रांनो, हा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा आणि त्याचबरोबर आमचं सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा। धन्यवाद।